सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने आळंदी मध्ये येणारा वारकरी हा एक भावनिक होऊन येतोय आणि इंद्रायणी नदीचं जर त्याला आज पाणी प्यायचं म्हणलं तर ते चालत नाहीये. आमच्या वारकरींनी हा उठाव केला तर तुम्ही आमचे मायबाप आहात. अनाथाचे नाथ जर असाल फक्त इंद्रायणी स्वच्छता करा, तुमचा बाल कोणी वारसा करू शकत नाही. धन्यवाद धन्यवाद आभारी. योजना चांगली आहे आणि चांगली होती म्हणजे इतक्या लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे जे काही लोकांना हवं आहे तुमचंच सरकार आहे, ते सरकार कोणाचं आहे. आणि म्हणून तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत आणि तुमचं काही पर्सनल प्रायव्हेट काम नाहीये, हे समाजाचं काम आहे. आणि इंद्रायणी स्वच्छ करणं इथे जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त आपले आहेत, त्यांना नक्कीच या ठिकाणी मी या बाबतीमध्ये सूचना देईन आणि त्यासाठी जे काही सरकारच्या माध्यमातून जे काही करावं लागेल ते नक्कीच केलं जाईल, एवढे या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. या मृदंग वादनाचं शिक्षण देणारी ही संस्था आपल्या आळंदीत आहे. किती वर्ष? 25 वर्ष. आणि आचार्य दासोपंत एक ध्यास घेऊन ध्येय घेऊन गेले 25 वर्ष या शिक्षणाचं पवित्र काम. मी पण ते येताना बघितले सगळे आपले मृदंग वाजवणं सगळे आपले. आणि यामध्ये नक्की एक मोठं काम या माध्यमातून होत आहे. हजारो लाखो लोक या संस्थेतून शिक्षण घेत आहे आणि आपण मला वाटतं वयाच्या 12व्या वर्षापासून या कार्यासाठी वाहून घेतलेला आहे. केवळ महाराष्ट्रात नाही तर वारकरी संप्रदाय आणि भक्ती संप्रदाय जिथे जिथे आहे, म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेशातही शिष्य आहेत, त्यामुळे हजारो शिष्य त्यांच्या मृदुंगाचा ताल नाद घेऊन आपल्या दिंड्यांना भजन कीर्तन करताना साथ संगत करतात.